नमस्कार मित्रांनो, इव्होल्युशन अप चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येत आहे आणि ती म्हणजे महापरीक्षेने परत एकदा आपला भोंगळपणा समोर आणलेला आहे आणि आता निमित्त ठरलं आहे ते गृहनिर्माण विभागामध्ये झालेल्या परीक्षेचं. तर सविस्तर बातमी अशी आहे, गृहनिर्माण विभागाचा शिपाई या पदासाठी पेपर झाला 1-2 दिवसापूर्वी आणि त्या पेपरामध्ये बघा, मी तुम्हाला सांगतो त्यांचं ऑफिशियल नोटिफिकेशन काय आहे. शिपाई पदासाठी जी संगणक बेस परीक्षा झाली ती 75 प्रश्नाची होती, 75 गुणांची घेण्यात येणार आहे असं ते म्हणले. 1 तास त्याच्यासाठी कालावधी होता आणि विषय होते मराठी सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावरील. प्रत्येकी 25 गुण आणि 75 गुणांची संगणक आधारित परीक्षा होती. ठीक आहे, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यांचा दर्जा 10वी वगैरे असं सगळं त्यांनी दिलेलं होतं. आणि ॲक्च्युली ज्यावेळेस पेपर झाला त्यावेळेस 100 मार्कांची 100 प्रश्न असलेली प्रश्नपत्रिका मुलांच्या स्क्रीनवर आली. तर आता मुलांनी ते सोडवायला सुरुवात केली आणि सोडवायला सुरुवात केल्यानंतर शेवटचे 10-15 मिनटं बाकी असताना त्यांना केंद्र प्रमुखांनी सांगितलं की इंग्रजीचे प्रश्न सोडवायचे नाहीत, त्यांचे मार्क्स तुम्हाला मिळणार नाहीत. तर अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचा जो पारा आहे तो खूप चढला आणि सगळ्या सेंटरवर विद्यार्थ्यांनी प्रचंड गोंधळ घातला. त्यांचं काही चुकलं असं मला म्हणायचं नाही आहे, कारण परीक्षेला तुम्ही विषय काय देता, त्याचे गुण काय ठेवता आणि ॲक्च्युली परीक्षेत प्रश्न काय विचारता, सगळाच म्हणजे एकंदरीत गोंधळ यांनी सुरू करून ठेवलेला आहे. तर शासनाला माझी या व्हिडिओच्या माध्यमातून शासनालाही विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या प्रकरणी लक्ष घालावं आणि जर विद्यार्थ्यांच्या संतापाचा उद्रेक झाला तर मग याला काही सीमा राहणार नाही की विद्यार्थी कुठल्या स्तरापर्यंत जाऊ शकतात, कारण तो त्यांच्या आयुष्याशी निगडीत असलेला प्रश्न आहे. जॉब मिळवणं हे प्रत्येकाचं उद्दिष्ट आहे आणि गेल्या 4 वर्षापासून वाईट परिस्थिती आहे विद्यार्थ्यांची, खास करून अभ्यास करणाऱ्या पुण्या मुंबईत राहणाऱ्या विद्यार्थ्यांची खूप वाईट परिस्थिती आहे. तर शासनाने या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि महापरीक्षा पोर्टल बंद करावं असं आवाहन इव्होल्युशन हबतर्फे शासनाला देखील करण्यात येत आहे. मित्रांनो, एक मोठ्या प्रचंड प्रमाणात मोर्चा आता निघणार आहे महापरीक्षेच्या विरोधात. आमदार माननीय बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा असणार आहे. तर त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळालीच असेल, तर जास्तीत जास्त संख्येने त्या मोर्चामध्ये उपस्थित राहा आणि हा जो महापरीक्षेचा भोंगळ कारभार चालू आहे याच्या विरुद्ध आवाज उठवा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला या सगळ्या अडचणींना सामोरे जावं लागणार नाही आणि प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.